भारतीय जनता पार्टी आणि अस्मिता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्र मंडळ व प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही नागरिकांनी नववर्षाची भेट म्हणून 2023 सालची दिनदर्शिका प्रकाशित केली आहे. मंडळाच्या अध्यक्ष तथा माजी नगरसेविका सुशीला घरत यांनी प्रकाशित केलेल्या या दिनदर्शिकेमध्ये मंडळाच्या वतीने वर्षभरात राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती देण्यात आली आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. यावेळी लक्ष्मी चव्हाण, गौरी पवार, पुष्पा म्हात्रे, जयश्री राजपूत, अलका कुंभार, सविता ठाकूर, अनंत ठाकूर, संदीप पाटील, प्रफुल्ल पवार, अमित पाटील, दीपेश पाटील, शिवनाथ पन्हाळे, एहसान खान, हरी भिसे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे नगरसेविका सुशीला घरात, त्याचबरोबर निकिता आणि याच्यातून सुशीला ताई घरातीचे घरात मोठं नाव टाकले, त्याच्याजवळ पांढरे घर आले. तर ह्यांच्यामार्फत दिनदर्शिका प्रकाशन होत आहे. दरवर्षीप्रमाणे तशी सुबक सर्व छानपैकी मराठीमध्ये ही दिनदर्शिका प्रकाशित झाले. प्रत्येक दिवसाचं एक वैशिष्ट्य जे असतं आपल्या मराठी वर्षामध्ये, त्याप्रमाणे गुरुपौर्णिमेपासून आणि चैत्र महिन्याच्या गुढी पाडव्यापासून सगळी माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये विविध कार्यक्रम त्यांनी वर्षभर त्यांच्या नगरपालिका वार्डात आणि प्रभागात जे काही केलेले आहे तर त्याचीही माहिती दिलेली आहे. चांगल्या वर्षभर त्या कार्यरत असतात. तशाचा हा एक त्यांचा उपक्रम जो आहे तो सुद्धा त्यांनी छान सुंदर असा केलेला आहे. प्रत्येकाने आपल्या घरातील दिनदर्शिका ठेवावी अशा प्रकारे झालं आहे. मी या दिनदर्शिकेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीत प्रकाशित झाले असेल काही. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.